काय नाही. गणपतीची तयारी झाली तुमची? हो तशी जायचं दिली या कमळ काढूचा फक्त पांढरा कलर मारून ठेवले. हो या वर्षी तू आमच्याकडे गणपती घेशी प्रसादी वाटूक. All my friends are toxic, all ambitionless, so rude and always negative. I need new friends, but it's not that quick and easy, or I'm drowning. Let me free. I'm better off all by myself. काय रे काय झालं? हे सुरूच नव्हते कारण म्हणून मी सुरू केलं. अरे तो मोबाईल टाक खाली. सध्या काय करतो इडली विकतो. कट गो इकडे